माऊ तुझा टिफिन दे ना बेटा. संपलं का?
तर आता माझं गरम पाणी पिऊन झालेलं आहे, तुम्ही बघितलंच. आणि जे कोणी माझ्यासोबत वेट लॉस जर्नी फॉलो करत असतील तर त्यांच्यासाठी सांगते, कमीत कमी दिवसभरामध्ये जर तुमचं जमत नसेल ना, तर कमीत कमी तुम्ही सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपायच्या वेळेला कोमट पाणी पिऊन मग झोपायचं आहे. त्याच्याने तुम्हाला जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळतील. आणि दुसरी एक गोष्ट, जेव्हा तुम्ही जेवण कराल आणि नाश्ता कराल, जर तुम्ही 2च वेळा जेवण करत असाल तरी चालेल, जर काही जर नाश्ता करत असेल तरी ठीक आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही प्रत्येक घास 32 वेळा चावायचा आहे आणि पहिल्या घासाचं पूर्ण तोंडात आपण पाणी तयार होईल तेव्हाच आपण दुसरा घास खायचा आहे, असं आपल्याला जेवण करायचं आहे. आणि दिवसभरात जेव्हा केव्हा आपण पाणी पिऊ तेव्हा एक एक घोट, आता जसं मी तुम्हाला पाणी पिऊन दाखवलं तसं तोंडामध्ये चूळ भरून मग असं पाणी प्यायचंय. तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. असं तुम्ही प्लीज फॉलो करा. आणि कमीत कमी 15 दिवस असं केल्यानंतर तुम्ही वाटल्यास तर वजन करून बघा, तुमचं 2-3 किलो तरी कमी झालेलं असेल, हे मी तुम्हाला खात्री.